कधी रुसणारी, कधी पाठीशी घालणारी, कधी चुकल्यावर रागावणारी, तर कधी हक्काने पाठीत धपाटा घालणारी, कधी प्रेमाने समजून सांगणारी, कधी भावासाठी सगळ्यांशी भांडणारी. प्रत्येक भावाला अशी एक बहीण नक्की असावी. लहान असली तर खोड्या काढणारी, हक्काने दादाकडून लाड पुरवून घेणारी, त्याच्या तक्रारी आईबाबांकडे करणारी, पण तरीही लाडक्या दादाची सगळी सिक्रेट जपणारी. मोठी असेल तर आई इतकीच माया करणारी, भावासाठी देवापुढे प्रार्थना करणारी, वेळप्रसंगी मदतीला धावून येणारी आणि गरज पडली तर भावाचंही रक्षण करणारी. अशी एक तरी बहीण प्रत्येक भावाला नक्की असावी. भावावरची माया तिच्या डोळ्यात दिसावी. भावासाठी माहेरी जाण्याची ओढ तिला असावी. प्रॉपर्टीचा हिस्सा, वाटेकरी, हक्क सोड, माझं तुझं या शब्दांना कुठंच जागा नसावी. फक्त मायेची आणि प्रेमाची गुंफण जिथे असावी. भावासाठी बहीण आणि बहिणीसाठी भाऊ एकमेकांची शान असावी. एकमेकांच्या सुखात दोघेही असावेत समाधानी. दोघांच्या दृढ नात्याने बांधली जावी हाती राखी. नाजूक या नात्याची वाढत राहो सदैव प्रीती. नाजूक या नात्याची वाढत राहो सदैव प्रीती. कधी रडणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. थँक्यू.